हेलो एवरीवन, वी ऑलरेडी स्टार्टेड दिस टॉपिक टॉपिक नंबर 7, फंडामेंटल प्रिंसिपल्स ऑफ माइक्रोबायोलॉजी। ओके, इन दिस टॉपिक वी ऑलरेडी कवर द डेफिनेशन। ओके, व्हाट डू मीन बाय प्रोकैरियोट्स, यूकैरियोट्स, ओके, क्लासिफिकेशन अकॉर्डिंग टू देयर शेप, ओके, देन कल्चर मीडिया, ओके, इट्स डेफिनेशन, हाउ वी आर गोइंग टू आइसोलेट the pure culture, its five types, isolation of methods. Okay, we cover all these methods. All right, then staining techniques. Okay, types of staining procedure we learned. Okay, let's move on to the next part. Okay, has acid fast staining techniques. Okay, it was first discovered by Paul Ehrlich in 1882. Okay, it's a name of scientist. Okay, who discovered this acid fast staining techniques in 1882. Okay, the fixed bacterial sphere is subjected to the following solutions: carbol, fustian, acid, alcohol, and methylene blue. Okay, ये कहीं तनी bacterial smear तैयार करता ना, ये कहीं solution से use के ले लेते नहीं, ठीक है? Bacteria stained by this method can be classified as acid fast staining and non acid fast bacteria. Okay, they retain carbol fustian and appear red in color. Okay, acid fast bacteria asa disay lagta and the color ka asta red in color. Okay, non acid fast bacteria ga they are decolored by acid alcohol and counter stained by methylene blue and appears blue in color. Okay, a blue in color dista manun tyana apan non acid fast bacteria te kasha mhanat decolored by acid alcohol. Okay, as the acid fast bacterial cell contains large amount of fatty and waxy substances, so once the dye penetrates the cell, it is not easily removed by acid alcohol, so appears red in color. He red color is ka dista yacha ek reason dilay tani. Okay, but non acid fast bacteria do not have this peculiar chemical composition. So they are decolorized by acid and alcohol and counter stained by methylene blue appears blue. Okay, generally this method is used to detect acid fast bacteria. Okay, it's a use case to identify the actual acid fast bacteria under the staining techniques. Okay, next is Zeal-Nelson stain. Acid fast staining techniques is modified by Zeal-Nelson. Cover the smear with hot carbol fustian and allow it to act for 5 to 7 minutes. Okay, with a dilly level. Wash the smear well with the tap water. Decolorize with dilute sulfuric acid for 1 minute. Wash well with tap water. Counter stain by methylene blue for 30 seconds. Okay, wash with the tap water but blot it dry and examine under oil immersion microscope. Okay, ऑइल इमर्शन मायक्रोस्कोप च्या खाली आपण बघू शकतो. इथे दिलेलं आहे बघा प्रोसिजर फॉर जेल नेलसन स्टेनिंग. ओके, अप्लाय प्रायमरी स्टेन, स्टेन म्हणजे कलर, फॉर 30 सेकंड्स कार्बोल फशिनचा. हीट फिक्स टू सेल द स्लाइड युजिंग फ्लेम. ओके, थोडस स्लाइडला आपण काय केलं पाहिजे, हीट केलं पाहिजे. डीकलराइज द ऍसिड फास्ट विद इन 15 to 20 सेकंड्स. 15 to 20 सेकंड मध्ये डीकलराइज होतं. अप्लाय काउंटर स्टेन ऑफ मिथिलिन ब्लू फॉर 30 सेकंड्स. Then rinse acid stain. Okay, जर जास्ती कलर झाला तर ते रिन्स केलं पाहिजे. ओके, आपल्याला असे दिसायला लागतात. ऍसिड फास्ट ऑर्गॅनिझम म्हणजे काय, हे पिंक कलर मध्ये दिसतात ते, आणि ब्ल्यू कलर मध्ये दिसणारे हे नॉन ऍसिड फास्ट ऑर्गॅनिझम. हे त्याच्या स्ट्रक्चरवर लक्षात घ्या तुम्ही. असा रॉड शेप्ड असेल तर ऍसिड फास्ट, आणि डॉटेड किंवा ओव्हल शेप्ड असेल तर नॉन ऍसिड फास्ट. ओके, द ऍसिड फास्ट ऑर्गॅनिझम्स आर स्टेट पिंक और ब्राइट रेड. ओके, पिंक किंवा ब्राइट रेड कलर येतं. दीज ऑर्गॅनिझम्स आफ्टर बीइंग स्टेन्ड विथ कार्बोल फशन डू नॉट लूज देअर रेड कलर वेन वॉश्ड विथ ऍसिड, व्हाइल नॉन ऍसिड फास्ट बॅसिलस स्टेन्ड ब्ल्यू इन कलर. ओके, हे काही टेक्निक्स दिले त्यांनी. नेक्स्ट आपण माहिती घेणार आहोत व्हायरसेस. दीज मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर नॉन सेल्युलर, मच स्मॉलर दॅन बॅक्टेरिया. ओके, बॅक्टेरियापेक्षा छोटे असतात हे व्हायरस. And contains only one type of nucleic acid, either RNA or DNA. The extracellular infectious virus particle is called as virion. Okay, virion means what? Extracellular infectious virus particles is called as virions. Okay,
स्ट्रक्चर ऑफ व्हायरस बघा, व्हायरस स्ट्रक्चर दिले तर न्यूक्लिक ऍसिड आर कोर सराउंडेड बाय प्रोटीन कवरिंग कॉल्ड एज कॅप्सिड. ओके, याला आपण काय म्हणतो, कॅप्सिड म्हणतो. ठीक आहे, कळतं. हे न्यूक्लिक ऍसिड इथं दिलेलं आहे बघा, न्यूक्लिक ऍसिड म्हणजे हे आतले त्याला कव्हर करणाऱ्या पार्टला आपण काय म्हणायचं, कॅप्सिड. ओके, कॅप्सिड टुगेदर विथ न्यूक्लिक ऍसिड इज कॉल्ड एज न्यूक्लिओ कॅप्सिड कोर. ओके, ह्याला न्यूक्लिओ कॅप्सिड कोर म्हणतो आपण. ओके, कळतं. द कॅप्सिड इज फॉर्म बाय लार्ज नंबर ऑफ कॅप्सोमर्स मेड अप ऑफ पॉलीपेप्टाइड मॉलिक्युल्स. ओके, इथे काही प्रोटीन कोट दिलंय बघा, इकडे तुम्ही पिक्चर मध्ये बघू शकता. ठीक आहे, हा न्यूक्लिक ऍसिडचा स्ट्रेन आहे. ठीक आहे, विच इज द जेनेटिक कोड ऑफ डीएनए और आरएनए. ओके, द मेन फंक्शन ऑफ कॅप्सिड इज टू इंट्रोड्यूस व्हायरल जीनोम अ कंप्लीट सेट ऑफ जेनेटिक मटेरियल. ओके, इन टू द होस्ट सेल बाय ऍब्सॉर्बिंग रेडिली टू सेल सर्फेसेस. हा प्रोटीन कोडचा सेल सर्फेस आहे. ठीक आहे, द व्हायरस मे बी इन्वलप्ड और नॉन इन्वलप्ड. ओके, विद इन सेल किंवा नॉन विद इन सेल. ओके, नॉट विद इन सेल आपण त्याला आपण काय म्हणायचं, नॉन इन्वलप्ड. ओके, द इन्वलप ऑफ व्हायरस कन्सिस्ट ऑफ लिपो प्रोटीन्स. ओके, नेक्स्ट पार्ट आहे, प्रोटीन सब युनिट्स प्रोजेक्टिंग लाइक स्पाइक्स ऑन द सर्फेस ऑफ इन्वलप आर कॉल्ड एज पेप्लोमर. या स्पाइक्सला काय म्हणायचं, पेप्लोमर्स. ओके, स्पाइक्स म्हणजे असं आहे बघा, फंगल सारखं शेप आहे. ओके, व्हायरसेस आर क्लासिफाइड इन टू मेन ग्रुप्स डिपेंडिंग ऑन द प्रेझेन्स ऑफ न्यूक्लिक ऍसिड इन देम. ओके, त्यामध्ये फर्स्ट बघा डीएनए व्हायरस आणि सेकंड आहे आरएनए व्हायरस. डीएनए व्हायरस म्हणजे काय, दिस व्हायरस कंटेन डीएनए इन देम. ओके, पॉक्स व्हायरस, सरफेस व्हायरस, ह्युमन हेपेटायटिस बी व्हायरस वगैरे, हे काय डीएनए व्हायरस आहेत. आरएनए व्हायरस काय बघा, दिस व्हायरसेस कंटेन्स आरएनए इन देम. ओके, इंटरो व्हायरस, रिनो व्हायरस, इन्फ्लुएंझा व्हायरस, तुमचा आय व्हायरस असेल आणि कॉलरा व्हायरस, हे काय तुमचे आरएनए व्हायरस आहेत. डिफरन्स बिटवीन व्हायरस अँड बॅक्टेरिया बघा काय, व्हायरसेस आर नॉन सेल्युलर, बॅक्टेरिया आर युनिसेल्युलर इन नेचर. ओके, रेंज इन साईज अबाउट 10 नॅनोमीटर टू 250 नॅनोमीटर. रेंजेस इन साईज मोर दॅन अ व्हायरसेस. ओके, बॅक्टेरियामध्ये अ लिव्हिंग सिस्टम इज नेसेसरी फॉर देअर ग्रोथ व्हायरसमध्ये, बट बॅक्टेरिया कॅन ऑल्सो ग्रो इन ऑर्डिनरी बॅक्टेरियोलॉजिकल कल्चरल मीडिया. व्हायरसेस कंटेन ओनली डीएनए और आरएनए. ओके, बॅक्टेरिया कंटेन्स बोथ डीएनए अँड आरएनए, मेनली डीएनए ऍसिड्स. ओके, कळतं. दे लॅक एन्झाइम नेसेसरी फॉर प्रोटीन अँड न्यूक्लिक ऍसिड सिंथेसिस डिपेंडिंग अपॉन देअर होस्ट सेल. दे आर प्रोड्यूस बाय बायनरी फिशन. ओके, दिस इज कॉज बाय व्हायरस कुठले बघा, हे एच आय व्ही आहे, एड्स आहे, पोलिओ, कॉमन कोल्ड, हर्पेस व्हायरस, मम्स, डायरल डिसीज, इबोला व्हायरस. ओके, रुबेला, इन्फ्लुएंझा, येलो फिवर, मेनिंजायटिस, रेबीज, हेपेटायटिस, मिसल्स. ओके, हे काय डिसीज कॉज बाय व्हायरस आहेत. अंगाय बघा, फंगाय आर युकॅरियोटिक प्रोटिस्ट विच कॉजेस डिसीज इन ह्युमन अर्लियर दॅन बॅक्टेरिया. टाइप्स ऑफ फंगाय ऑन द बेसिस ऑफ देअर सेल मॉर्फोलॉजी फंगाय आर डिवाइडेड फोर ग्रुप्स. नंबर वन इज ईस्ट, दे आर युनिसेल्युलर फंगाय, दे सेल्स आर स्पेरिकल और इलिप्सॉइडल इन शेप. ओके, दे मल्टीप्लाय बाय बडिंग टेक्निक्स. ओके, क्रिप्टोकोकस न्यूफॉर्मन्स इथे पिक्चरमध्ये बघूया आपण. नेक्स्ट, हे असं मल्टीप्लाय होत जातात, ते ईस्ट लाईक फंगाय बघा, ते पार्टली ग्रो ॲज ईस्ट और पार्टली ॲज इलॉन्गेटेड सेल्स लाईक हायपर कॉल्ड ॲज सिडोमायसेलियम. एक्झाम्पल कॅन्डिडा अल्बिकन्स. ओके, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर्म ऑफ ईस्ट लाईक फंगाय. ओके, कॅन्डिडा अल्बिकन्स. ओके, इथं पिक्चरमध्ये तुम्ही बघू शकता याचे काही डिसीजचे नावं दिले आहेत, कॅन्डिडा अल्बिकन्स वगैरे. ओके, नेक्स्ट आहे मॉर्फॉलॉजिकल स्ट्रक्चर ऑफ फंगाय. मायकोस्पोरम ट्रायकोफायटा इपिडर्मॅटोफायटॉन. ओके, सगळ्यांचे काय दिले त्यांनी इथं नावं दिले आहेत, मायकोस्पोरम ट्रायकोफायटॉन आणि इपिडर्मॅटोफायटॉन. ओके, हे फंगस स्ट्रक्चर आहे, हायपे फ्रुटिंग बॉडी आणि मायसेलियम डायमॉर्फिक फंगायमध्ये. हे फायनली तुम्हाला काय केलं तिथं क्लासिफाय दिलेलं आहे, दिस कॅन ऑकर ॲज फिलामेंट्स ऑर ॲज ईस्ट. ओके, इन टिश्यूज और इन कल्चर ॲट 37 डिग्री सेल्सिअस
They occur as a yeast while in the soil and in culture at 22 degree Celsius they appear as a mold. ओके इथं तुम्ही फंगस स्ट्रक्चर बघाय इकडे या पर्टिक्युलर रिजनला. ओके जे बेस पासून ते अंडरग्राउंड मध्ये गेलेले आहेत बघा. ओके याला पण काय म्हणायचं या रिजनला हायपे. ओके हा तुमचा जो पार्ट आहे ओके छत्री सारखं तयार झालेलं असतं बघा अम्ब्रेला सारखं त्याला आपण काय म्हणायचं फ्रुटिंग बॉडी ऑफ युअर फंगस स्ट्रक्चर. आणि हे सगळे बेसेस जे आहेत जे मूळ असं आपण म्हणतो त्याला ते त्याला काय म्हणायचं मायसेलियम. हे तीन नाव लक्षात ठेवा हायपे फ्रुटिंग बॉडी आणि मायसेलियम. ठीक आहे हे तुमचं फंगस स्ट्रक्चर आहेत. ओके एक्झाम्पल बघा ब्लास्टोमायसिस डर्मेटायटिस. ओके याच्यावरती एक कॅन्डिड एक डर्मल ग्रोथ सारखी म्हणून एक पावडर आलेला आहे बघा ब्लास्टोमायसिस डर्मेटायटिस. ओके त्याच्यानंतर हे इमायटिस म्हणून आहे फंगल इन्फेक्शन मायकोसिस. ओके फंगल इन्फेक्शनचं इथे पिक्चर मध्ये दिलेलं आहे बघा मी. ओके हा नीक रिजन मधला पार्ट आहे काजून वगैरे असं होऊ शकतं. सुपरफिशियल फंगल इन्फेक्शन डीप सीटेड फंगल इन्फेक्शन आणि अपॉर्च्युनिटिक फंगल इन्फेक्शन. ओके नेक्स्ट आहे फंगल डिसीज काय काय होऊ शकतो बघा कॅन्डिडायसिस ओटोमायकोसिस डर्मेटोफायटोसिस ब्लास्टोमायकोसिस आणि एथलीट्स फूट सिंड्रोम हे फंगल डिसीजचे नावं दिली आहेत. ओके आयडेंटिफाय फॉलोइंग फंगल डिसीजेस एक्सेप्ट. ओके असं एमसीक्यू टाईपचे क्वेश्चन पडू शकतात. मी तर एमसीक्यू बेस्ड क्वेश्चनच टाकलेले आहेत बघा टोटल 20 क्वेश्चन्स यामध्ये मी कव्हर केलेले या टॉपिकवरचे. ओके अंडर द मायक्रोस्कोप स्ट्रेप्टोकोकाय इन ग्रॅम स्ट्रेन आर सीन एज चेन्स रॉड्स क्लस्टर और कोको बॅसिलाय. ओके असं क्वेश्चन येऊ शकतात. द आउटमोस्ट वॉल ऑफ ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया इज थिक. ओके थिन इरेग्युलर इन शेप और जेली लाईक हे कधी तुम्हाला लक्षात येईल जेव्हा तुम्ही ते टॉपिक एक दोन वेळा रिवाइज होईल तेव्हाच. ओके इन मायक्रोस्कोप द लेन्स क्लोजेस्ट टू द आयज इज आयपीसीस. ओके ऑइल लेन्स असतं का किंवा स्टेज असतं किंवा नोज पीस नसतोच. ओके आपल्या लेन्स साठी कुठलं पर्टिक्युलर पीस हे आपल्या जवळ असं तर हे आयपीस आहे. ओके इन हायपरटोनिक सोल्युशन द सेल वॉल विल डिहायड्रेट स्वेल अँड बर्स्ट हायड्रेट और हिमोलायझेस. ओके आता हायपरटोनिक सोल्युशनचा रोल काय आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे. ओके सेकंड इज द मेजर ऑफ टाइम. ओके सेकंडली स्टेन इन ग्रॅम्स मेथड इज सॅफ्रॅनिन. ओके स्टेन या शब्दाचा अर्थ आहे कलर्स किंवा डाईज. ओके इन ग्रॅम्स मेथड इज नोन एज सॅफ्रॅनिन सोल्युशन. ओके हे काय तुमचं सेकंडरी स्टेन इन ग्रॅम्स मेथड आहे. ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया इज. ओके हे तिचे ऑप्शन दिलेले आहेत बघा स्ट्रेप्टोकोकाय सुडोमोनॉस ओके इशेरेशिया. ओके यामधला तुम्हाला करेक्ट ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. इन मायक्रोस्कोप 100x पॉवर ऑब्जेक्ट इज कॉल्ड एज वॉट ऑइल लेन्स आयपीसीस स्टेज और ऑब्जेक्टिव्ह. ओके 100x झूमिंग पॉवर असलेल्या मायक्रोस्कोपला आपण ऑइल किंवा ऑइल इमर्शन मायक्रोस्कोप म्हणतो किंवा ऑइल लेन्स इमर्शन मायक्रोस्कोप असंही म्हणतो. ओके कळतं इथे काही. आता वायडल टेस्ट इज परफॉर्म फॉर द डिटेक्शन ऑफ वॉट साल्मोनेला इशेरेशिया कोलाय स्ट्रेप्टोकोकाय आणि स्टॅफिलोकोकाय असे काही त्यांनी बॅक्टेरियाचे नावं दिले तुम्हाला ते आयडेंटिफाय करायचं. व्हायब्रियो इज वॉट त्याचं शेप ओळखायचं तुम्हाला स्ट्रेट रॉड लाईक आहे की राऊंड इन शेप आहे की इरेग्युलर इन शेप आहे की कॉमा शेप्ड आहे. ओके व्हायब्रियो बॅक्टेरिया हे कॉमा शेप्ड बॅक्टेरिया. ओके असेच तुम्हाला एमसीक्यूचे क्वेश्चन येतील. ठीक आहे कळतं. मॅनिटॉल सॉल्ट एगार इज पॉझिटिव्ह इन स्टॅफिलोकोकस ऑरियन्स. ओके हा टॉपिक नंबर 7 हा तुमचा इथेच कम्प्लीट होतो. ओके अजून दोन टॉपिक राहतात थर्ड सेशनल एक्झामसाठी. ओके एन्व्हायरमेंट अँड हेल्थ आणि डेमोग्राफी अँड फॅमिली प्लॅनिंग ते आपण नेक्स्ट ऑनलाईन सेशनपासून स्टार्ट करूया. ठीक आहे हा टॉपिक इथे संपतो तुमचा 7th टॉपिक. ठीक आहे आउट ऑफ 9. थँक्यू.